Welcome all of you. Today we are performing the back-to-back test on two identical single-phase transformer. Okay. In experiment number 9, we can perform the back-to-back test on these two identical transformer. See here, the rating of first transformer, that is T1, is single-phase transformer which is 1 kVA rating and voltage ratio is 230 volt by 115 volt. And second transformer is also 1 kVA capacity and 230 volt by 115 volt is the voltage ratio. So these two are two identical transformers on which we perform the back-to-back test. It is one of the Sumpner test or back-to-back test on transformer is another matter for determine the efficiency, voltage regulation and heating under loaded condition. Okay, we can determine by using this test efficiency, voltage regulation and heating under loaded condition. Short circuit and open circuit test on transformer can give us parameter of equivalent circuit transformer, but they cannot help us to finding the heating information unlike OC and SC test. Actual loading is simulated in Sumpner test. The Sumpner test gives more accurate result of regulation efficiency than open circuit and short circuit test. So that here we perform the back-to-back test. Open circuit and short circuit pasun sudha apan parameter calculation karu shakto. But in case of back-to-back test, we calculate the temperature rise or heating of the transformer. Okay. त्यामध्ये वेगळं काय करत नाही आपण, काय शॉर्ट सर्किट करंट सर्क्युलेट करणार आहे सेकंडरी वाइंडिंगमधून, आणखी मॅक्झिमम आपल्याला हीट प्रोड्यूस होणार. हीट कुठपर्यंत आपण जोपर्यंत थर्मल इक्विलिब्रियम रीच होत नाही तोपर्यंत आपल्याला ही टेस्ट कंडक्ट करायची. पण यामध्ये फक्त आपण आत्ता फक्त काय बघणार आहोत, एकतर नो लोड पॅरामीटर्स आणि शॉर्ट सर्किट पॅरामीटर्स चेक करणार आहोत बाय युझिंग द बॅक टू बॅक टेस्ट अँड द कॅल्क्युलेट ट्रान्सफॉर्मर इफिशियन्सी, व्होल्टेज रेग्युलेशन अँड हिटिंग कंडिशन. बट हियर वी कॅनॉट फाइंड आउट द हिटिंग कंडिशन, ओनली कॅल्क्युलेट द इफिशियन्सी अँड व्होल्टेज रेग्युलेशन. ओके, इन मिनिमम थेरॉटिकल बॅकग्राऊंड वी ऑलरेडी सीन दिस मिनिमम थेरॉटिकल बॅकग्राऊंड. बॅक टू बॅक टेस्ट इज द मेथड टू फाइंड आउट इफिशियन्सी, व्होल्टेज रेग्युलेशन, टेम्परेचर राइज अंडर लोडेड कंडिशन. दिस टेस्ट इज ऑल्सो कॉल्ड एज द सुंपनर टेस्ट. इट इज रिजनरेटिव टेस्ट, इट इज hence it is economical and very useful. In this test we connect transformer indirectly, therefore it is indirect loading test. So that here we can not any give the load on secondary side. In secondary side apan kontya type cha load denar nahi. Okay, tyamule ya tikani ji method ahe ti method economical and very useful ahe. Economical ka current again loading nasliamule energy saving honar ahe, प्लस जो लोडचा एक्सपेन्स आहे तो एक्सपेन्ससुद्धा रिड्यूस होणार आहे. दिस टेस्ट कॅन बी एम्प्लॉइड ओनली वेन टू आयडेंटिकल ट्रान्सफॉर्मर्स आर अवेलेबल. दॅट मीन्स दिस टाईप्स ऑफ आयडेंटिकल ट्रान्सफॉर्मर्स वेन अवेलेबल देन ओनली दिस टाईप ऑफ टेस्ट वी कॅन कंडक्टेड ऑन द ट्रान्सफॉर्मर. देअरफोर टू आयडेंटिकल ट्रान्सफॉर्मर्स आर रिक्वायर्ड फॉर दिस टेस्ट. इन विच द इन बॅक टू बॅक टेस्ट टू प्रायमरी वाइंडिंग्स आर identical which are connected in parallel across the supply and two secondaries are connected in series with their polarities in series opposition. Wattmeter, voltmeter, ammeter are connected in primary side and at the secondary side. आता यामध्ये काय आहे, वॅटमीटर, ॲमीटर, व्होल्टमीटर हे सगळे आपण पॅरलमध्ये कनेक्ट करणार आहोत. ॲमीटर, व्होल्टमीटर, वॅटमीटर्स. ओके, बट इन primary side we connect a low power factor wattmeter. See here, there are low cos phi 0.2. that means low power factor wattmeter we are connect here, because in no load condition transformer power factor will be less than the 0.5, so that we here for primary side we connect a low power factor wattmeter. If primaries are energized, then voltage across two secondaries will be zero, since EMF will be cancelled to each other due to the being in phase opposition. ओके, आता हा ट्रान्सफॉर्मर बघा, सॉरी हा व्होल्टेज आपण व्होल्टमीटर आपण दोन्ही एंड पॉईंट्सला कनेक्ट केले, दॅट मीन्स कनेक्टेड टू द A2 अँड B2. वी कनेक्ट दिस ट्रान्सफॉर्मर इन फेज अपोजिशन पोझिशन सो दॅट वी कनेक्ट व्होल्टमीटर अक्रॉस द
A2 terminal and A2 terminal. This is A2 terminal connected through the wattmeter, or we connect a voltmeter between the A2 and A2. Okay, so that when during the when we apply the voltage to primary side, then this voltmeter, see, this is the voltmeter which reads the zero reading when we applying the voltage. आता हे आपण हा व्होल्टेज अप्लाय केलं की काय होणार, हे आपण फेज अपोजिशनमध्ये कनेक्ट केले आहेत, ह्या सेकंडरी साईड काय केले आहेत, फेज अपोजिशनमध्ये आपण कनेक्ट केले आहेत. मग फेज अपोजिशन झाल्यामुळे काय झालं, हे जे व्होल्टेजेस आहेत ह्या व्होल्टेज इकडून आलं, ओके सॉरी, हे निगेटिव्ह व्होल्टेज सपोज इकडून आलं आणि हे सुद्धा व्होल्टेज इकडून आलं, त्यामुळे दोन्ही व्होल्टेज काय करणार, एकमेकाला कॅन्सल करणार आहेत. आता करंट सर्क्युलेशन बघितलं, इकडून करंट असा सर्क्युलेट होतो, इकडून असा गेला करंट, ओके, आणि हा करंट इकडून असा आलेला आहे. आणखी एकदा बघा, करंट सर्क्युलेशन सपोज ह्या ठिकाणी इकडून करंट फ्लो होत आहे, ओके, आणि ह्या ठिकाणी काय होणार, आता करंट जो फ्लो होणार आहे इकडून आला असा, इकडून इथून हा इकडं कनेक्ट होणार आहे आणि हा करंट इथं कनेक्ट होणार आहे. त्यामुळे दोघांमध्ये जे सेकंडरीज आहेत, त्या सेकंडरीमुळे काय होणार, दोघांचं व्होल्टेज आहे ते, हे आपण सबस्ट्रॅक्टिव्ह पोलॅरिटी कनेक्ट केलेलं आहे. दोन्ही पोलॅरिटी सेम कपॅसिटीच्या आहेत, म्हणजेच काय, ह्या ठिकाणी A2 पोलॅरिटी आणि ह्या ठिकाणी सुद्धा A2 पोलॅरिटी आहे. त्यामुळे सपोज ह्यामधून सुद्धा सप्लाय बाहेर आलेला आहे आणि ह्यामधून सुद्धा सपोज ही पॉझिटिव्ह आहे असं कन्सिडर करूया, दिस इज पॉझिटिव्ह टर्मिनल, ओके, A1 इज द पॉझिटिव्ह टर्मिनल अँड A2 इज द निगेटिव्ह टर्मिनल. देअरफोर व्होल्टेज अक्रॉस निगेटिव्ह टर्मिनल्स आर झिरो, ओर द व्होल्टेज अक्रॉस पॉझिटिव्ह टर्मिनल्स आर झिरो. देअरफोर हियर वी कनेक्ट अ व्होल्टमीटर बिटवीन द A2 अँड A2, सो दॅट द व्होल्टेज अक्रॉस A2 अँड A2 इज झिरो वेन वी सप्लाय गिवन टू द प्रायमरी साईड. आता हे फेज अपोजिशनमुळे झाल्यामुळे काय होणार आहे, या ठिकाणी A2 व्होल्टेज झिरो असणार आहेत, त्यामुळे झिरो पोटेन्शियल असल्यामुळे हे व्होल्टमीटर झिरो रिडिंग दाखवणार आहे. त्यावेळी स्विच ओपन पाहिजे, ओके, ओपन असताना स्विच हे व्होल्टमीटर झिरो रिडिंग दाखवायला पाहिजे बिफोर वी कनेक्ट द सप्लाय टू द सेकंडरी साईड ऑफ द ट्रान्सफॉर्मर, ओके. नेक्स्ट, दिस पॉवर इज इक्वल टू द आयर्न लॉस ऑफ द ट्रू ट्रान्सफॉर्मर, म्हणजे जी प्रायमरी आपण सप्लाय करणार आहे व्होल्टेज, कधी, हे स्विच क्लोज करायच्या अगोदर, स्विच क्लोज करायच्या अगोदर काय करणार, आपण प्रायमरीला व्होल्टेज अप्लाय करणार आहे, ते जे व्होल्टेज असेल अप्लाय केल्यानंतर तो जो करंट सर्क्युलेट होईल, पॉवर इंडिकेट करणार आहे, दिस पॉवर आर द आयर्न लॉस ऑफ द ट्रान्सफॉर्मर. सेअर देर सेकंडरी करंट आज ॲबसेंट, मग त्यावेळेला आपण सेकंडरी स्विच अजून ओपन आहे, त्यामुळे सेकंडरी करंट आज ॲबसेंट असताना ते लॉसेस म्हणजेच काय असणार आहे, ओपन सर्किट लॉसेस आयर्न लॉसेस असणार आहेत. अँड ट्रान्सफॉर्मर इज कनेक्टेड इन सिरीज विथ द टू सेकंडरीज, ए स्मॉल व्होल्टेज इंजेक्टेड इन टू द सेकंडरी सर्किट फ्रॉम सेपरेट AC सोर्स. आता सेपरेट AC सोर्स आपण या ठिकाणी एक यूज केला आहे, हा तो सेपरेट AC सोर्स आहे, तो AC सोर्स आपण सेकंडरीला सप्लाय देण्यासाठी यूज केला आहे, ओके, ओके. इट विल सर्क्युट द करंट थ्रू द सेकंडरी साइड वन, सिन्स द सेकंडरीज आर इन फेज अपोजिशन, द सेकंडरी करंट विल कॉज ट्रान्सफॉर्मर ऍक्शन प्रायमरी साइड करंट अपोजिशन डायरेक्टर, दस द टोटल करंट ऑफ प्रायमरी लोकल सर्किट विल बी झिरो. आता ह्या ठिकाणी ज्यावेळेला आपण इकडून याला सप्लाय देईन, त्यावेळेला काय, हे दोन्ही फेज अपोजिशनमध्ये आहेत, फेज अपोजिशन असल्यामुळं ह्याचा इफेक्ट, ह्याच्या अक्रॉसचं जे व्होल्टेज असेल ते व्होल्टेज झिरो असणार आहे, म्हणजे मिनिमम असणार आहे, मिनिमम व्होल्टेजमुळं ट्रान्सफॉर्मर ॲक्शन झिरो होणार आहे, ओके, ठीक आहे. ह्या ठिकाणचं व्होल्टेज किती, आपलं एकदम मिनिमम व्होल्टेज प्रोव्हाइड करणार आहे, त्यामुळे या ठिकाणी ट्रान्सफॉर्मर ॲक्शन झिरो, कमीत कमी म्हणजे निग्लिजिबल होणार आहे, झिरो होऊ शकत नाही, निग्लिजिबल म्हणू शकतो आपण त्याला, ओके. द रिडिंग ऑफ वॅटमीटर ऑन प्रायमरी साईड नॉट अफेक्टेड अँड इट विल बी इंडिकेट्स ओनली द आयर्न लॉसेस ऑफ ट्रू ट्रान्सफॉर्मर, द ट्रान्सफॉर्मर इज ॲडजस्टेड टिल द फुल लोड करंट फ्लोज इन द सेकंडरी साईड ऑफ द ट्रान्सफॉर्मर, ॲट द फुल लोड करंट ऑफ द वॅटमीटर ऑन सेकंडरी साईड इंडिकेट्स द फुल लोड कॉपर लॉसेस ऑफ द टू ट्रान्सफॉर्मर ॲज देअर वाइंडिंग रेजिस्टन्सेस आर इन सेरीज, ओके. म्हणजे जरी तुम्ही सपोज पहिल्यांदा आपण प्रायमरीला व्होल्टेज दिलो, त्यानंतर स्विच असेल हा, तो स्विच क्लोज केला, स्विच क्लोज केल्यानंतर ह्या ट्रान्सफॉर्मर थ्रू आपण सेकंडरी साईडला सप्लाय दिला, ह्या सेकंडरी साईडला सप्लाय दिल्यानंतर काय होणार आहे, हे जे काही असणार आहे, हे व्होल्टेज इंडेक्ट करणार आहे, ते व्होल्टेज एकदम कमी असणार आहे, कमी व्होल्टेज असल्यामुळं त्याचा प्रायमरीच्या लॉसेसवरती काही इफेक्ट होणार नाही, त्यामुळे आपल्याला दोन्ही लॉसेस इथं फाइंड आउट करता येईल. या साईडला आपल्याला आयर्न लॉसेस इंडिकेट करणार आणि या साईडला आपल्याला
कॉपर लॉसेस इंडिकेट करणार आहे. ओके, सिंपल टेक्निक्स आहे. ओके, आता आपण रीडिंग घेऊया. पहिल्यांदा कनेक्शन, कनेक्शन बघा. ही साईड येतो, इथून इथंपर्यंतची साईड हा स्क्वेअर सोडून द्या. आता कनेक्शन कसं आहे, स्विचला सप्लाय दिला आहे, डिमरला सप्लाय दिलेला आहे. ओके, दिस स्विच थ्रू वी कनेक्ट प्रायमरी साईड डिमर अँड व्होल्टमीटर. सी हियर, दिस व्होल्टमीटर इज कनेक्टेड इन पॅरलल विथ अ ट्रान्सफॉर्मर. दिस व्होल्टमीटर, दिस रीडिंग इज 0 to 300 volt बिकॉज अवर प्रायमरी साईड इज ॲट 230 volt. सो देअर फोर वी कनेक्ट रेटेड रेटिंग ऑफ दिस व्होल्टमीटर ॲट 300 volt. दिस बोथ वायर्स आर कनेक्टेड इन पॅरलल अक्रॉस द डिमर अँड फेज वायर ऑफ डिमर इज कनेक्टेड टू द अमीटर. अमीटर कनेक्टेड टू द एम टर्मिनल ऑफ वॅट मीटर. ओके, सी हियर, दिस इज अमीटर टर्मिनल. फेज पॉइंट ऑफ द अमीटर टर्मिनल इज कनेक्टेड टू द कॉमन पॉइंट ऑफ अमीटर अँड 1 ampere टर्मिनल बिकॉज इन नो लोड कंडिशन करंट विल बी व्हेरी लेस. सो दॅट इन आयरन लॉसेस कंडिशन करंट इज लेस. सो दॅट हियर वी कनेक्ट 1 ampere रेंज फॉर द अमीटर. दिस इज एसी अमीटर अँड व्होल्टमीटर ॲट 300 volt. दिस इज नो, दिस इंडिकेट्स द नो लोड करंट. दिस इज अवर लो पॉवर फॅक्टर वॅट मीटर. ओके, सी हियर, दिस 1 ampere वायर इज कनेक्टेड टू द एम टर्मिनल ऑफ द वॅट मीटर अँड एम एन सी इज शॉर्ट सर्किटेड. ओके, नेक्स्ट, दिस एल टर्मिनल इज कनेक्टेड टू द T1 ट्रान्सफॉर्मर ॲट 100%. ओके, T1 ॲट 100%. ठीक आहे, आता आपण हे लोन एलचं कनेक्शन झालं. एल कनेक्शन झाल्यानंतर नेक्स्ट कनेक्शन काय आहे आपलं. ओके, एलमधून जे वायर आले ते कुठं कनेक्ट केलेलं आहे, A1 पॉईंटला, म्हणजे 100%ला आपण कनेक्ट केले. त्यानंतर व्हीमधली वायर असेल ती एक ते डिमरला कनेक्ट करा किंवा एक तर सेकंड पॉईंटला कनेक्ट करा, A2ला कनेक्ट करा. ठीक आहे, आपण काय केलं बघू डिमर, हे 300-600 कनेक्शन रेटेड आपण ठेवलेलं आहे. 300 थोडं प्रॉब्लेम आहे, त्यामुळे 600 कनेक्ट केलेलं आहे, चालू शकतं, काही प्रॉब्लेम नाही. हे जे 600 पॉईंट आहे, तर एक आपण काय केलं आहे, हा 600 पॉईंट आहे, एक कनेक्शन आपण T1 ट्रान्सफॉर्मरला दिलं प्रायमरी साईडला. ओके, आणि एक कनेक्शन आपण डिमरला दिलं. आता इथं बघू शकतो, हे जे एक सिंगल कनेक्शन आहे, हे सिंगल कनेक्शन आहे, हे आपण काय केलं, न्यूट्रल पॉईंटला कनेक्ट केलेलं आहे डिमरच्या. अँड सेकंड कनेक्शन हे ब्ल्यू वायर बघू शकता, दिस ब्ल्यू वायर इज कनेक्टेड हियर अँड व्ही पॉईंट ऑफ द लो पॉवर फॅक्टर वॅट मीटर. अँड आता या ठिकाणी आपल्याला प्रायमरी पॅरलमध्ये कनेक्ट करायचे आहेत. मग A1 कनेक्शन A1 दिलं आणि A2 कनेक्शन A2 इथं कनेक्ट केलेलं आहे. सी हियर, आता 100% आहे हे कनेक्शन, 100% कनेक्शन आपण या 100%ला कनेक्ट केलं आहे. ही जी वायर दिसते तुम्हाला रेड कलरची, तीच रेड कलरची वायर आपण इथं 100%ला कनेक्ट केलेलं आहे. आणखी येलो कलरची वायर 0-0%ला कनेक्ट केलेलं आहे. म्हणजेच आपण हे दोन ट्रान्सफॉर्मर प्रायमरीज वी आर कनेक्टेड इन पॅरल विथ इच अदर. ओके, नाव सेकंडरी कनेक्शन. आता सेकंडरी कनेक्शनला बघा, इथून जी लाईन आले ते डिमर कनेक्ट केले सप्लायला आपण. ओके ओके, हा सप्लाय टर्मिनस, हे दोन सप्लाय आपण डिमरला कनेक्ट केलं. डिमरमधून एक वायर आपण ॲमीटरला कनेक्ट केला. आता ह्या ठिकाणी ॲमीटर आपण 10 ampere रेंजला सिलेक्ट केला. 10 ampere का, तुम्ही जर कॅल्क्युलेशन केला, आपला ट्रान्सफॉर्मर 1 kVA आहे, 1 kVA डिवाइड बाय 230 volt केलं की तुम्हाला करंट 8 point something ampere करंट इंडिकेट करणार आहे. त्यामुळे 8 ampere करंट सेकंडरी साईडचं असल्यामुळे या ठिकाणी मी 10 ampereला कनेक्ट केलेलं आहे ॲमीटर. नेक्स्ट, ॲमीटर थ्रू कुठे जाणार होता, एम टर्मिनलला. कनेक्शन बघा, अमीटर थ्रू एम टर्मिनलला आणि एल टर्मिनलमधून स्विचमधून A2 फर्स्ट पॉईंटला, A2 कनेक्शन जाणार आहे या ठिकाणी. ओके, सी हियर, अमीटरचं कॉमन टर्मिनल मी कशाला कनेक्ट केलं आहे, येलो कलरची वायर एम पॉईंट ऑफ वॅट मीटर. दिस इज अप्पर पॉवर फॅक्टर वॅट मीटर. ओके, मग मी एमला कनेक्ट केलं, एम एन सी शॉर्ट सर्किटेड. एल इज कनेक्टेड टू द सी हियर. ओके,
See here, this CL terminal, this red color wire is connected to the switch as per the diagram. This CL wire is connected to the switch and switch is connected to the A2. See here, this CL terminal wire, see here, this is CL terminal wire is connected to the switch. Okay, this is SP switch and this SP switch is connected to the A2, means 0 point. अत्या ठिकाण काय 100% म्हणजे 115 पॉइंट आहे आणि 0 म्हणजेच कॉमन पॉइंट आहे. ह्या ठिकाणी पण 230 व्होल्टचा पॉइंट आहे आणि 0 कॉमन पॉइंट. इथं 115 व्होल्ट कारण आउटपुटचं आपलं व्होल्टेज आहे ते 115 व्होल्ट आहे, त्यामुळे या ठिकाणी हा कॉमन पॉइंट हा 230 व्होल्टचा पॉईंट, सॉरी 115 व्होल्टचा पॉईंट 100% म्हणजे दिस 100% दॅट मीन्स 115 व्होल्ट पॉईंट. नेक्स्ट this is 0 point we connected through the switch L terminal of the watt meter. This is L terminal of the this our red color wire is connected to the switch and after the switch we connect the 0 point of the watt meter. Okay, this is transformer connected to the through the switch. Next, this connection is completed. Next, A2 point of the transformer 2 A2 of the point of the transformer 2 is connected to the voltmeter and voltmeter wire is connected to the supply neutral terminal or dimmer neutral terminal. See here, from the A2 terminal, that means common terminal of the transformer 2 is connected to the neutral point of the dimmer. Here neutral point of the dimmer, this wire. See here, this wire is connected to the neutral point of the wire and second point of the wire is connected to the 150 volt of the watt meter. 150 range ka select keli karan itha ekdam minimum voltage asnar aahe mhanje 10 to 15 volt tevadas voltage asnar aahe tyasathi apan connect kele. Okay, ata itha pran connection zala. Next, voltmeter V2 is connected across the dimmer 2. Voltmeter, this is voltmeter V2 which is connected across the dimmer 2. Here we select the 75 volt range. You can easily see here we select the 75 volt range because here voltage is only 20 to 25% of the supply voltage. Next, voltmeter is connected across the switch. See here, this voltmeter up to the 300 volt is connected across the switch. ओके, आता एक पॉइंट मी सांगितलेला की जे व्होल्टेजचं रेटिंग आहे आपलं V3 व्होल्टेजचं रेटिंग आहे ते V1+V2 पाहिजे आहे आपल्याला. काय ते ॲक्च्युली 600 कनेक्ट करायला पाहिजे पण मी ऑलरेडी आपला कनेक्शन व्यवस्थित प्रॉपर आहे त्यामुळे मी 300 कनेक्ट केलेलं आहे की जेणेकरून तुम्हाला डायरेक्टली कळू शकेल की 0 आहे का मॅक्झिमम लेवल आहे. ठीक आहे, आता आपण स्टार्ट करूया. प्रॅक्टिकल स्टार्ट करायच्या अगोदर स्विच क्लोज आहे का ओपन आहे चेक करायचा. त्या ठिकाणी असा स्विच आहे, स्विच असा ऑफ आहे कशावरून देतं, कंपनीचं नाव आहे, कंपनीचं नाव आहे, त्यामुळे हा स्विच आता या ठिकाणी हा व्हर्टिकल पोझिशनला आहे त्यामुळे हा ऑफ कंडिशनमध्ये ठेवलेला आहे स्विच मी. ठीक आहे, त्यानंतर डिमर 0 आहे का नाही चेक करायचा, सप्लाय हा ऑफ ठेवायचा. ओके, मी मेन सप्लाय तिकडून ऑफ ठेवलेला आहे. इथून स्टार्टिंगला आपल्याला काय काय प्रिकॉशन जे डिमर आहेत, डिमर इज पोझिशन ॲट 0 पोझिशन, दिस इज ऑल्सो सेट ॲट 0 पोझिशन. ओके, नाव वी विल स्टार्ट द प्रॅक्टिकल. सिअर वी स्विच ऑन द सप्लाय, स्विच ऑन द सप्लाय अँड इन्क्रीज द व्होल्टेज. सिअर इन्क्रीज द व्होल्टेज अप टू द 230 व्होल्ट. पण मी ज्यावेळेला व्होल्टेज इन्क्रीज करणार त्यावेळेला बाकीचे रेटिंग्स तुम्ही चेक करायचे आहेत, कुठं काही इफेक्ट होत नाही का जास्त, कुठं शॉर्ट सर्किट वगैरे झालं नाही ना, याचं चेकिंग करायचं आहे. करंट पर 0 सेकंडरी साईडचा आणि प्रायमरीचा पण व्होल्टेज आपण 100 व्होल्टपर्यंत इन्क्रीज केली, आपण 300 व्होल्ट आहे ते कनेक्ट केलेलं आहे. ओके, आता आपण किती 80 व्होल्टला आहे. मिडल टाईपचं रेडिंग बघा कारण आपण 300 व्होल्ट रेंज सिलेक्ट केली आहे, मिडल रेडिंग चेक करा. आता व्होल्टेज किती 230 व्होल्टपर्यंत व्होल्टेज आपल्याला अप्लाय करायचं आहे,
बाकीचे रीडिंगसुद्धा ऑब्जर्व करायचे आहेत. तिकडे व्होल्टेज आहे ते 230 व्होल्टला सेट करतो. ओके, सिक्स लाईन्सवरती म्हणजेच काय 230 194 फॉर द 5 व्होल्ट. ओके, 230 व्होल्टला मी सेट केले. इकडे करंट इंडिकेट करत आहे. ओके, बॅटरी साईज ऑल्सो इंडिकेटेड सिअर. आता ह्या ठिकाणी 0 पोझिशन आहे का नाही चेक करा बरं. 0 वरती सेट आहे व्होल्टमीटर, कारण का आपलं कनेक्शन बरोबर आहे. फेज ऑपोज सिरीज फेज ऑपोजिशनमध्ये मी कनेक्ट केलेलं आहे. बाकीचे व्होल्टमीटर्स रीडिंग दाखवत नाही आहेत, कोणतेही मीटर्स का नाही दाखवणार, बिकॉज द स्विच इज ओपन. स्विच ओपन झाल्यामुळं सेकंडरी साईडचा करंट फ्लो होत नाही. तसंच आपण इथं सप्लायसुद्धा अप्लाय केलेलं नाही. जरी मी सप्लाय व्होल्टेज दिलं तरीसुद्धा व्होल्टेज जाणार नाही, कारण ह्या ठिकाणी स्विच आहे तो ओपन स्विच आहे. ओके ओके, आता तुम्ही काय म्हणणार, त्या ठिकाणी व्होल्टमीटर बंद असेल त्यामुळे रीडिंग दाखवत नसेल. आपण काय करूया, ह्याचे कनेक्शन रिव्हर्स करून बघूया, या व्होल्टमीटरवरती काय इफेक्ट होतो ते. ठीक आहे, मी हे कनेक्शन रिव्हर्स करतो, हे कनेक्शन ह्या साईडला आणि हे कनेक्शन ह्या साईडला करतो. मग तुम्ही चेक करू शकता फेज ऑपोजिशनचा इफेक्ट. डिमर 0 करतो, स्विच बंद करू. आता आपण कनेक्शन रिव्हर्स करूया. ओके, तुम्ही बघू शकता इथे मी कनेक्शन्स रिव्हर्स केले आहेत. हे कनेक्शन इकडे होतं आणि हे कनेक्शन इकडे होतं. मी कनेक्शन रिव्हर्स केलेले आहेत. ओके, आम्ही आता स्टार्ट करूया प्रॅक्टिकल आपण. ओके, आता मी इथे व्होल्टेज इन्क्रीज करतो स्लोली. ओके, आता ऑब्झर्व करा इकडचं रीडिंग. हे सुद्धा व्होल्टेज इन्क्रीज होतं आहे, कारण का आपण फेज ऑपोजिशन चेंज केलेलं आहे, त्यामुळे हे व्होल्टेज इन्क्रीज होत आहे. ओके, कळालं इफेक्ट कसा होतो. फेज ऑपोजिशन आपण चेंज केल्यानंतर त्यामुळे प्रॉपर पोलॅरिटीज तुम्हाला तिथं सिलेक्ट करावं लागेल. आता पहिल्यांदा आहे तसं कनेक्शन रिव्हर्स करतो आणखी एकदा, म्हणजे फेज ऑपोजिशन कनेक्शन तयार करतो या ठिकाणी. ओके, सी हियर आय कनेक्ट दिस टर्मिनल्स ॲज युजुअल ॲज पर द कनेक्शन डायग्रॅम. ओके, नाव वील स्टार्ट द प्रॅक्टिकल. बिफोर यू स्टार्टिंग द प्रॅक्टिकल, चेक द डिमर पोझिशन. इट इज ॲट 0 पोझिशन. नाव वी स्टार्ट अवर प्रॅक्टिकल. सो नाव आय अप्लाईंग द व्होल्टेज अप टू द 230 व्होल्ट. सीन आता या ठिकाणी बघा, व्होल्टेज इन्क्रीज होत नाही, व्होल्टेज 0 पोझिशनलाच आहे. सिअर अप टू द 230 व्होल्ट. ओके, सी द रीडिंग फॉर वी नो डाऊन द रीडिंग फर्स्ट. सिअर व्होल्टमीटर ॲट ॲट हे जरा कमी करा व्होल्टेज. व्होल्टमीटर इज ॲट 230 व्होल्ट. व्होल्टेज V1 इज 230 व्होल्ट. I1 इज ॲट, सेटिंग इज ॲट 1 एम्पेअर, सो दॅट वी सिलेक्ट द लोअर रेंज 0.2 124 एम्पियर. सी दिस 0.24 एम्पियर. नेक्स्ट वॅट मीटर रीडिंग. एट वॅट रीडिंग्स. वी सिलेक्ट द रेंज 600 व्होल्ट 5 एम्पियर. ओके, सो द मल्टीप्लाय फॅक्टर इज सिअर 5 एम्पियर रेंज अँड 600 व्होल्ट. दॅट मीन्स 4 इज द मल्टीप्लाय फॅक्टर इंटू 4. ओके, नाव वी अप्लाईंग द व्होल्टेज टू द सेकंडरी साईड बाय युझिंग दिस ट्रान्सफॉर्मर. ओके, सो दॅट वी स्विच ऑन द सप्लाय. सिअर वी स्विच ऑन द सप्लाय अँड स्विच ऑन दिस स्विच, बिकॉज वेन स्विच इज क्लोज्ड देन ओनली दिस करंट विल बी फ्लो थ्रू द सेकंडरी वाइंडिंग. नाव सिअर आय ग्रॅज्युअली इन्क्रीज दिस व्होल्टेज व्हेरी स्लोली, कारण या ठिकाणी शॉर्ट सर्किट कंडिशन होणार आहे. स्लोली मी व्होल्टेज इन्क्रीज करतो. ओके ओके, ग्रॅज्युअली इन्क्रीज करतो.
मी किती स्लोली इन्क्रीज करलो आहे वोल्टेज बघा. सो द अमीटर रीडिंग वी सी इट ॲट 8 एम्पियर बिकॉज फुल लोड सेकंडरी करंट इज 8 एम्पियर. सी हियर द वोल्टेज इज वी सिलेक्ट 75 वोल्ट रेंज. सो द वी चेक द लोअर रेंज. सो द वोल्टमीटर रेंज इज 17 वोल्ट. सो द मीटर रीडिंग इज 17 वोल्ट. करंट इज ॲट 8 एम्पियर अँड वॅट मीटर रीडिंग इज ॲट 50 100 अप टू द 120 50 100 and 120. ओके सो द वॅट मीटर रीडिंग इज 120 इन टू मल्टिपल फॅक्टर. वी सिलेक्ट द रेंज 5 एम्पियर अँड कनेक्ट युअर 150 वोल्ट. यू सी इयर 150 वोल्ट. सो दॅट ॲट 150 वोल्ट 5 एम्पेअर 1 इज अ मल्टिपाय फॅक्टर. सो दॅट दिस इज द अवर 120 वॅट इज द कॉपर लॉसेस ऑफ सेकंडरी साईड. ओके नाव वी चेक द प्रायमरी साईड रीडिंग. ओके वी सी द प्रायमरी साईड रीडिंग. सी प्रायमरी साईड रीडिंग्स आर सेम. दॅट मीन्स 0.22 24 एम्पियर 230 वोल्ट 8 वॅट. ओके सेकंडरी साईड वॅटेज 120. तर करंट जरा कमी झालं आहे थोडं आणि वोल्टेज 17 वोल्ट वोल्टेज. सो दिस प्रॅक्टिकल इज कम्प्लिटेड. ऑल द रीडिंग वी आर टेकन. सी अवर दिस इज एक्सपेरिमेंटल सेटअप. देर आर टोटल 3 वॅट 3 व्होल्टमीटर 2 वॅटमीटर्स अँड 2 अमीटर्स अँड 2 डिमर स्टॅट. ओके दिस अवर टुडेज प्रॅक्टिकल बॅक टू बॅक टेस्ट इज कम्प्लिटेड. नाव यू कॅन कॅल्क्युलेट द ऑल दीज पॅरामीटर्स विच विल डिस्कस इन विच विल डिस्कस द वे इन लेक्चर्स. ओके सो दिस इज अवर कॅल्क्युलेशन्स पॅरामीटर्स अँड रिझल्ट इज रिटन ॲट दिस पोझिशन. ओके नाव वी स्विच ऑफ द सप्लाय अँड कम्प्लीट अवर प्रॅक्टिकल. बघा किती मोठा सेटअप आहे. सिम्पल आहे एकदम. कनेक्शन आपल्याला माहीत असतात ऑलरेडी. ओके नाव वी स्टॉप द प्रॅक्टिकल. थँक्यू.